आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। मसुरे जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीचा झंझावती प्रचार सुरू आहे। महायुतीने केलेल्या विकास कामांच्या जोरावर जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार क्षमा हडकर, मसुरे पंचायत समिती उमेदवार संजय ठाकूर, कोळंब पंचायत समिती उमेदवार योजना कांबळी मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास भाजपाचे नेते विलास हडकर यांनी व्यक्त केला आहे। जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे। महायुतीने जोरदार कंबर कसली आहे। मसुरे जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपा महायुतीच्या उमेदवार क्षमा हडकर, मसुरे पंचायत समितीचे उमेदवार संजय उर्फ छोटू ठाकूर आणि कोळंब पंचायत समिती मतदारसंघातून योजना कांबळी या निवडणूक रिंगणात आहेत। मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन तिन्ही उमेदवारांनी घरोघर प्रचारावर भर दिला। तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास भाजपचे ज्येष्ठ नेते विलास हडकर यांनी व्यक्त केला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी पार्टी, रिपब्लिकन पार्टी या महायुतीमार्फत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या लढवल्या जात आहेत आणि एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण या महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारामध्ये मिळत आहे आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीचे असलेले उमेदवार हे मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून येणार आहेत आणि याची सुरुवात बिनविरोध जिल्हा परिषदेचे 8 मतदार आणि पंचायत समितीचे 17 मतदार हे आपल्या जिल्ह्यामध्ये निवडून देऊन एका अर्थाने मतदारांनी दाखवून दिलं आहे की सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पुन्हा एकदा ही महायुतीच्याच पारड्यात जाणार आहेत आणि आत्ता फक्त भारतीय जनता पार्टी, शिवसेना युतीचे उमेदवार हे एक लोकशाहीतली प्रक्रिया म्हणून या निवडणुकीमध्ये प्रचार करत आहेत, परंतु ही निवडणूक संपूर्ण जिल्ह्यामध्येच एकतर्फी आहे। मसुरा जिल्हा परिषद गटाचा विचार केला तर मसुरा जिल्हा परिषद गट हे आपली भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद उमेदवार क्षमा हडकर आणि कोळंब पंचायत समितीच्या उमेदवार योजना कांबळी तसंच छोटू ठाकूर हे तिन्ही उमेदवार हे चांगल्या पद्धतीने प्रचारात आघाडी घेतलेले आहेत। त्यांच्याबरोबर असलेले सगळे जे कार्यकर्ते आहेत ते उत्साहामध्ये प्रचारात काम करत आहेत आणि त्याचं एकमेव कारण की आत्ताचं राजकारण हे विकासाचं राजकारण आहे। कारण साधारणतः 14 सालापूर्वी राजकारण हे नकारात्मक दृष्टिकोनातून चाललेलं होतं, लोकांचा विश्वास उडालेला होता। सुदैवाने 14मध्ये मोदी सरकार केंद्रात आल्यानंतर आणि विशेषतः फडणवीस सरकार 2014मध्ये महाराष्ट्रात आल्यानंतर महायुतीच्या माध्यमातून जी काही कामं चालली आहेत त्या कामाचा सगळा विचार करताना निश्चितपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अन्य असणारे मित्रपक्ष हे विकासाचं राजकारण करतायत आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती हे सगळे लोकप्रतिनिधी हे नरेंद्र मोदी यांच्या विचारांचे असले पाहिजेत, म्हणजे विकासाचं समर्थन करणारे असले पाहिजेत। अशा पद्धतीचं वातावरण हे मतदारांमध्ये आहे आणि त्याचा निश्चित फायदा हा 7 तारीखला ज्यावेळी मतदान होईल ते मतदान एकतर्फी भारतीय जनता पार्टी आणि त्याची असणारे मित्रपक्ष या महायुतीला होईल आणि मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी पुन्हा एकदा EVM संबंधी संशय व्यक्त करणारं विरोधकांचं वक्तव्य येईल असा मतदारांचं हे क्रेडिट हे या दोन्ही उमेदवारांना मिळेल। अन्य भारतीय जनता पार्टीच्या आणि मित्रपक्षाच्या सगळ्या उमेदवारांना मिळेल आणि विरोधक केवळ EVMचा प्रताप अशाच पद्धतीचा एक आरोप हा त्यावेळी करताना दिसतील।